नमस्कार मित्रांनो, माझे नाव निलेश सोनवणे. कवितेचा या सत्रात पुन्हा एकदा एक नवीन कविता घेऊन आपल्यासमोर उपस्थित झालो आहे. मित्रांनो, गेल्या 25 वर्षापूर्वीचं राजकारण आणि आता 2-5 वर्ष झालेलं राजकारण बघता राजकारणाचा दर्जा किती खालावला आहे याची चिंता व्यक्त करावीशी वाटते. मित्रांनो, असा जर दर्जा खालवत राहिला तर आपण येणाऱ्या पिढीसाठी काय आदर्श ठेवू हा प्रश्न निर्माण होतोय. आणि या निवडणुकीच्या आणि या सर्व पार्श्वभूमीवर लिहिलेली कविता आपल्यासमोर सादर करतो. कारण की हे नेते मंडळी या सगळं जनतेला वेडेखुळे समजतात आणि कोणताही निर्णय घेऊन टाकतात. त्याचा खेद आणि खंत व्यक्त करणारी ही कविता आहे. यात कोणाची भावना दुखवण्याचा तीळ मात्र हेतू नाही. तर कवितेचं नाव आहे असा वाढवू पक्ष. नीती तत्वे नियम मोडून असा वाढवू पक्ष. वेडखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. नीती तत्वे नियम मोडून असा वाढवू पक्ष. वेडखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. निष्ठा प्रामाणिकता यांची कसून परीक्षा घ्यावी. परीक्षा घ्यावी. सतरंजी उचलत सारी हयात जावी. निष्ठा प्रामाणिकता यांची कसून परीक्षा घ्यावी. सतरंजी उचलत सारी हयात जावी. रणरागिणींच्या अश्रूंलाही यांच्या हृदयी नाही कक्ष. वेडीखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. वेगवेगळे नेते खुडून बेरीज करून घ्यावी. ह्यांचे त्यांचे गट तोडून वजाबाकी मांडावी. वेगवेगळे नेते खुडून बेरीज करून घ्यावी. यांचे त्यांचे गट तोडून वजाबाकी मांडावी. अहो देवच जाणो पुढचा आता कोण असेल भक्ष. वेडीखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. गेलेल्या व्यक्तीची राखही शांत होत नाही. पुढील डाव पेच रचण्याची यांना एवढी असते घाई. गेलेल्या व्यक्तीची राखही शांत होत नाही. पुढील डाव पेच रचण्याची यांना एवढी असते घाई. सुत्तक बित्तक काहीच नसतं, केवळ खुर्चीवरती लक्ष. अहो एवढ्या भावना झाल्या वृक्ष. वेडीखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. नीती तत्वे नियम मोडून असा वाढवू पक्ष. वेडीखुळी ही असते जनता, तिचं काहीच नसतं लक्ष. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडल्यास नक्कीच लाईक